तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ सूर्य नमस्कार करो या जय शिवराय भावांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल वरून एडिट्समध्ये आणि एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. सो मित्रांनो, कसे आहात सगळे? आय थिंक सो तुम्ही सगळे चांगलेच असाल. मित्रांनो, आपला आजचा जो व्हिडिओ आहे ना तो आपण म्हणजे ऐराणी सॉन्गवर बनवलेला आहे. म्हणजे त्यात सध्या सॉन्ग झाले बनवून ट्रेंडिंगला, देख तुनी बायको कशी नाची राहिनी. तर म्हणून त्या सॉन्गवर आपला आजचा व्हिडिओ झालेला आहे. मित्रांनो, आपल्याला आजचा व्हिडिओ बनवायला आपण अलाइट मोशन ॲपला वापरलेलं आहे. मित्रांनो, त्या ॲप जर तुम्हाला हवं असेल तर आपण आपल्या टेलिग्रामला म्हणजे पिन केलेलं आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. त्यानंतर म्हणून आपला आजचा व्हिडिओ जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करून टाका. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला व्हिडिओमध्ये कमेंट करून नक्की सांगा. आणि जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन आले असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण मित्रांनो आपण आपल्या चॅनलवर मराठीतून एडिटिंग शिकवत असतो. मित्रांनो, आपल्या आजच्या व्हिडिओचे जे मटेरियल आहे ना त्या मटेरियलची लिंक तुम्हाला मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये गुगल डॉक्युमेंटच्या फॉर्ममध्ये दिलेली आहे. तिथं जाऊन तुम्हाला सगळं प्रिसीट आणि आपली जी बीटमार्कची प्रोजेक्ट आहे आणि मटेरियल तिथं सगळे तिघी फायली भेटून जाता. तिथून तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. पण मित्रांनो, त्या अगोदर आपण त्याला पासवर्ड दिलेला आहे आणि तो पासवर्ड मी तुम्हाला व्हिडिओमध्ये कुठेतरी बोलून सांगितलेला आहे. त्यामुळे भावनो व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच पूर्ण बघा. आणि मित्रांनो, म्हणजे तुम्हाला जर अशा प्रकारचे डेली न्यूज स्टेटस पोस्ट वगैरे बघायचे असेल तर आपण आपल्या इंस्टाग्रामवर टाकत असतो. इंस्टाग्राम अकाउंटची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे आणि नाव देखील स्क्रीनवर दिसत असेल. त्यानंतर भावनो, टेलिग्राम म्हणजे तुम्हाला माहितीच असेल की आपण इथे लाईक्स टार्गेट पूर्ण झालं का आपण आपल्या टेलिग्राम ग्रुपला मटेरियल टाकत असतो. मित्रांनो, टेलिग्राम ग्रुपसुद्धा जॉईन करून टाका. आपल्या टेलिग्राम ग्रुपचं नाव वरून एडिट्स YT असं आहे. तुम्हाला नाव स्क्रीनवर दिसतच असेल आणि लिंक देखील डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. भावना आपण व्हॉट्सअप ग्रुपसुद्धा उघडलेला आहे, त्याची लिंकसुद्धा मी तुम्हाला खाली देऊन देईल. तर चला मित्रांनो, जराही वेळ घालवता आपण आपल्या आजचा व्हिडिओचा डेमो आहे तो डेमो बघून घेऊया. म्युझिक तर माझं पण होणार आहे गर्लफ्रेंड सोबत, पण कोणाच्या तेच माहित नाही. ANJ देख तुनी बायको कशी नाची राहिली, कशी कोरी राहिली, कशी डोली राहिली. देख तुनी बायको कशी नाची राहिली, कशी कोरी राहिली, कशी डोली राहिली. इले सासराने डाग, इले सासराने डाग, नुसती करे सारू बाबानी शायनिंग महाराज. देख तुनी बायको कशी नाची राहिली, कशी कोरी राहिली, कशी डोली राहिली. देख तुनी बायको कशी नाची राहिली. अभी मजा आएगा ना भिड़ो. भावांनो, तुम्हाला अगोदर अलाइट मोशन ॲप ओपन करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता आपण अलाइट मोशन ॲपच्या मेन विंडोवर येऊन गेलेल्या आहेत. त्यानंतर भावांनो, आता तुम्हाला इथं खाली प्रोजेक्ट्समध्ये जायचं आहे आणि प्रोजेक्ट्समध्ये गेल्यावर मी तुम्हाला एक बीटमार्कची प्रोजेक्ट लिंकसुद्धा दिलेली आहे. तर मित्रांनो, ती बीटमार्कची जी प्रोजेक्ट लिंक आहे ती तुम्हाला इथं इम्पोर्ट करून घ्यायची, त्याच्यावर म्हणजे सिलेक्ट करून घ्यायचं आहे भावांनो. त्यानंतर तुम्हाला आता काय करायचं, स्टार्टिंगला आल्यावर तुम्हाला इथं प्लस ऑप्शन भेटून जातं. प्लसच्या ऑप्शनवर क्लिक करा. इमेज अँड व्हिडिओमध्ये जाऊन व्ह्यू वॉलमध्ये चाललं जायचं आहे. आणि त्यानंतर म्हणून आपण आपली जी काही म्हणजे स्पेशल फोल्डर बनवलेली ती फोल्डर इथं तुम्हाला येऊनच जाईन डाउनलोड केली का, तिथून हा जो व्हिडिओ तुम्हाला दिलेला हा व्हिडिओ इथं ॲड करून टाका. त्यानंतर म्हणून तुम्हाला इथं प्ले बटनच्या बाजूला एक ॲरो दिसतं, ॲरोवर क्लिक करा. ॲरोवर क्लिक केल्यानंतर तुम्ही पहिल्या बीटपर्यंत येऊन जाता, म्हणजे 10.1 सेकंडपर्यंत येऊन जाल. त्यानंतर त्याचा पुढचा जो पार्ट आहे भावनो तो 4 नंबरच्या ऑप्शन म्हणजे ट्रिम टू राईट प्ले हेड करून टाकायचा आहे. त्यानंतर भावनो तुम्हाला काय करायचं आहे, वापस प्लसवर जायचं आहे. इमेज अँड व्हिडिओमध्ये जाऊन व्ह्यू वॉलमधून वापस आपल्या फोल्डरमध्ये गेल्यानंतर तुम्हाला मी एक इमोजी म्हणजे इमोजी बनवून दिलेली भावनो, ती इमोजीला ॲड करायचं आणि मूव्ह अँड ट्रान्सफॉर्म हिला छोटं करून टाका. त्यानंतर हिला देखील तुम्हाला याच्यावर म्हणजे हिला सिलेक्ट करून ॲरोवर क्लिक करून पहिल्या बीट मार्कपर्यंत घेऊन जायचं आहे. अशा प्रकारे सगळं झाल्यावर आता एक म्हणजे तुम्हाला वापस ॲरोवर क्लिक करा, म्हणजे पहिल्या बीटपर्यंत येऊन जाता. त्यानंतर खाली तुम्हाला इथं प्लसवर जायचं आहे. इमेज अँड व्हिडिओमध्ये जाऊन व्ह्यू वॉलमधून इथून तुम्हाला काही भावनो जे इमेजेस मी दिलेले ते इमेजेस इथं ॲड करायचे. तुम्ही तुमचे इमेजेस सुद्धा इथं ॲड करू शकता भावनो. पण मित्रांनो, मी म्हणजे मॉडेलचे जे इमेजेस ऋतुजा यांचं नाव आहे त्या मॉडेलचे इमेजेस आपण वापरणार आहोत आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. मी जे इमेजेस आहेत ते इमेजेस सगळे इथून तुम्हाला ॲड करायचे. तर मित्रांनो, मी व्हिडिओ स्टॉप करून घेतो आणि आपले जे सगळे फोटोज आहेत ते इमेजेस सगळे ॲड करून घेतो. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे जे काही इमेजेस आहेत ते इमेजेस आपण इथं ॲड करून घेतलेले. आता तुम्हाला काय करायचं भावनो, आता तुम्हाला म्हणजे एक सोपी गोष्ट, आता तुम्हाला वापस इमेजेस ॲड झाल्यानंतर वापस मागे चाललं जायचं आहे. आणि मागे गेल्यावर मी तुम्हाला प्रिसेट दिलेली, तर प्रिसेटमध्ये जाऊन पहिला जो इमेज आहे ना भावनो, पहिल्या इमेजवर क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला खाली काही ऑप्शन्स ओपन होऊन जाता. त्यानंतर तुम्हाला इथं इफेक्ट्समध्ये जायचं आहे आणि इथून 3 डॉटवरून कॉपी इफेक्ट्स करून टाकायचं आहे. त्यानंतर भावनो अशा प्रकारे झाल्यावर वापस आपण ज्या प्रोजेक्टमध्ये काम करत होतो ना तिथं चाललं जा. आणि तिथं गेल्यानंतर भावनो तुम्हाला का नाही
असं म्हणजे फोटोज ॲड केलेले आपण तिथं पहिला जो फोटो आहे ना भाऊ, पहिल्या फोटोवर क्लिक करा, इफेक्ट्समध्ये जा आणि 3 डॉटवरून पेस्ट इफेक्ट करून टाका. असंच तुम्हाला भाऊ त्याच्यानंतरचा जो इमेज आहे ना, त्यानंतरच्या इमेजला सुद्धा हा जो इफेक्ट आहे तो लावून टाकायचा आहे. त्यानंतर भाऊ म्हणजे तिसरा फोटो सोडून टाका. वापस त्यानंतरचे जे 2 छोटे फोटो आहेत त्या 2 छोटे फोटोंना हा इफेक्ट लावायचा आहे. म्हणजे तुम्हाला भाऊ ही स्टेप म्हणजे शेवटपर्यंत करायची आहे. आता 2ला आपण इफेक्ट लावला तर हा जो मधला जो 3 नंबरचा जो इमेज आहे तो सोडून टाका. वापस या 2ला लावा. त्यानंतर भाऊ वापस जो इमेज राहतो तो इमेज सोडून टाकायचा आहे. तिथं आपण म्हणजे वेगळा इफेक्ट लावणार आहोत. आता तुम्हाला काय करायचं, असं थोडंसं पुढे या भाऊ आणि थोडंसं पुढे आल्यानंतर इथं काही थोडंसं म्हणजे एकदम मोठी जी काही बीट आहे ती बीट भेटून जाते. तर तिथं तुम्हाला काय करायचं आहे, तिथं देखील हा फोटो जो आहे हा फोटो काही ॲड करू नका भाऊ. तिथं आपण काही दुसरा फोटो ॲड करणार आहोत. इथं बघा भाऊ इथं आपण दुसरा फोटो ॲड करणार आहोत. इथं हा फोटो तुम्ही अजिबात ॲड करू नका. मित्रांनो, अशा प्रकारे शेवटपर्यंत हा जो इफेक्ट आहे हा इफेक्ट तिथं तुम्हाला ॲड करून टाकायचा आहे. आता भाऊ काय करायचं, आता वापस तुम्हाला मागे चालले जा. मागे गेल्यानंतर भाऊ तुम्हाला इथून दुसरा जो काही इमेज आहे दुसऱ्या इमेजवर क्लिक करायचं आहे. इफेक्ट्समध्ये जाऊन 3 डॉटवरून पेस्ट कॉपी इफेक्ट्स करून टाकायचं आहे. त्यानंतर भाऊ वापस आपल्या प्रोजेक्टमध्ये चालले जा आणि प्रोजेक्टमध्ये गेल्यानंतर आता जेवढे इमेजेस आपले राहिलेले आहेत भाऊ इफेक्ट ॲड करायचे, तिथं तुम्हाला हा इफेक्ट ॲड करायचा आहे. भाऊ आपण 2 इमेजला दुसरा इफेक्ट आणि हा एकला एक इमेज जो आपण सोडलेला होता तिथंच हे सगळे इफेक्ट्स म्हणजे तुम्हाला ॲड करून टाकायचे भाऊ. तर अशा प्रकारे सगळ्याला तुम्ही ॲड करून टाका. मित्रांनो, मी नंतर करून घेईल, माझा काही प्रश्न नाही, कारण की व्हिडिओची जी ड्युरेशन आहे ती जास्त मोठी होऊन जाते, त्यामुळे मी काही आताच करत नाही. मित्रांनो, आपल्या आजच्या व्हिडिओचा जो पासवर्ड आहे तो 1126 असा आहे. त्यानंतर भाऊ अशा प्रकारे झाल्यानंतर आता तुम्हाला काय करायचं आहे, सगळ्याला इफेक्ट्स लावल्यानंतर तुम्हाला एक सोपी पद्धत सांगतो. आता स्टार्टिंगला येऊन जा आणि स्टार्टिंगला आल्यावर कधी भाऊ इथं प्लसवर जा, इमेज अँड व्हिडिओमधून व्ह्यू वॉलमध्ये जायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला मी एक बॉर्डर दिलेली भाऊ ती बॉर्डरला इथं ॲड करून टाका. त्यानंतर वरती तुम्हाला डिलीटच्या ऑप्शनच्या बाजूला 3 डॉट भेटतात. 3 डॉटवरून फिल स्क्रीन करून टाका आणि अशा प्रकारे शेवटी स्क्रॉल म्हणजे शेवटपर्यंत जायचं आणि 2 नंबरच्या ऑप्शनवर क्लिक करून घ्यायचं आहे. म्हणजे ही जी काही बॉर्डर आहे ना, ही बॉर्डर पूर्ण शेवटपर्यंत येऊन जाते. त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला आता काय करायचं आहे, वापस स्टार्टिंगला आल्यावर वापस प्लसवर जा, इमेज अँड व्हिडिओमधून व्ह्यू वॉलमध्ये जायचं आहे आणि त्यानंतर तुमचे जे काही लोगो आहेत ना ते लोगो तुम्हाला इथं ॲड करून टाकायचे. सो मित्रांनो, माझा यूट्यूब चॅनलचा लोगो इथं ॲड करून घेतो. याला छोट्या करण्यासाठी इथं खाली मूव्ह अँड ट्रान्सफॉर्मरचं ऑप्शन भेटून जातं, तिथं क्लिक करा. 3 नंबरच्या ऑप्शनवर एकदम छोटा करायचा आहे भावना लोगो छोटा झाल्यावर याला अशा प्रकारे इथं लावून टाकायचं आणि त्यानंतर वापस शेवटी चालले जा आणि शेवटी गेल्यावर कधी भावनो तुम्हाला इथपर्यंत हे घेऊन टाकायचं आहे. त्यानंतर भावनो वापस तुम्हाला प्लसवर जायचं आहे, इमेज अँड व्हिडिओमध्ये जाऊन व्ह्यू वॉलमधून इथून तुम्हाला तुमचा जो काही इंस्टाग्राम अकाउंटचा जो काही लोगो असेल ना तो लोगो तुम्हाला इथं ॲड करून टाका. ॲड झाल्यावर मूव्ह अँड ट्रान्सफॉर्म याला छोटा करायचा आहे आणि अशा प्रकारे छोटा झाल्यावर याला अशा प्रकारे इथं सेट करून टाका. इथं सेट झाल्यावर त्याची ब्लेंडिंग आणि ऑपेसिटी जी आहे ना भाऊ ती इथून कॉन्ट्रास्ट म्हणून तुम्हाला ओव्हरले करून टाकायची आहे. म्हणजे भाऊ आपण जेव्हाही व्हिडिओ जसा प्ले होईल जसा व्हिडिओ प्ले होईल त्या प्रकारे तुम्हाला हा जो काही PNG तसं चमकून दिसणार आहे. सो मित्रांनो, आपला जो व्हिडिओ तो फायनली झालेला आहे, तुम्ही बघू शकता एकदा. तर मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला एकदा मी प्ले करून दाखवतो. त्या अगोदर तुम्हाला इथं 3 डॉटवर जायचं आणि लो क्वालिटी प्रिव्ह्यू जी मोड आहे ती मोड तुम्हाला इथं ऑन करून टाकायची आहे, कारण भाऊ ते कसं व्हिडिओ प्ले होताना थोडासा अटकतो. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ एकदा प्ले करून दाखवतो, तुम्ही बघून घ्या. लग्न तर माझं पण होणार आहे गर्लफ्रेंड सोबत, पण कोणाच्या तेच माहित नाही. देख तुनी बायको कशी नाची राहिली, कशी गोरी राहिली, कशी डोली राहिली. देख तुनी बायको कशी नाची राहिली, कशी गोरी राहिली, कशी डोली राहिली. तिचे सपने महाराज. देख तुनी बायको कशी नाची राहिली, कशी गोरी राहिली, कशी डोली राहिली. देख तुनी बायको कशी नाची राहिली. तर मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ बघितला, व्हिडिओ कसा झालेला आहे, तुम्हाला व्हिडिओ मी एकदा प्ले करून दाखवला. मित्रांनो, असाच व्हिडिओ तुम्ही डेमोला बघितला होता की तसंच आपण व्हिडिओ केलेला आहे. मित्रांनो, व्हिडिओला गॅलरीमध्ये सेव्ह करण्यासाठी सेटिंगच्या बाजूला शेअरचं ऑप्शन भेटून जातं, तिथे क्लिक करा आणि तिथं केल्यावर इथं व्हिडिओमध्ये जायचं आहे. इथं 1080p FHD मध्ये करा किंवा 720p मध्ये करा, पण भाऊ मी कायम 1080p FHD मध्ये सेव्ह करत असतो. त्यानंतर याची क्वालिटी पूर्ण फुल करून घ्या. त्यानंतर तुम्हाला इथं एक्सपोर्टच्या ऑप्शनवर क्लिक करून टाकायचं आहे. तर मित्रांनो, आपला जो व्हिडिओ गॅलरीमध्ये ऑटोमॅटिक सेव्ह होऊन जाईल. मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला व्हिडिओमध्ये कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांनो, व्हिडिओला एक लाईक नक्की करून टाका.
जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन आले असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. कारण मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवर मराठीतून एडिटिंग शिकवत असतो. तर चला भावांनो, भेटूया एका पुढच्या नेक्स्ट इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.